नमस्कार, मी धनश्री खाद्य संस्कृती चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत। आपण सध्या कोकण विशेष एपिसोड करतोय आणि त्यातलाच एक भाग आज आपण कोकणी पद्धतीचं चुलीवरचं चिकन बनवणार आहोत। तर चला मग बघूयात कोकणी पद्धतीचं चुलीवरचं चिकन। चिकनसाठी लागणारे साहित्य आपण घेतलंय सुकं खोबरं, ओलं खोबरं, आलं लसणाची पेस्ट, लाल तिखट, गरम मसाला, हळद, तेजपत्ता, त्याच्यानंतर अख्खा गरम मसाला घेतलाय, मीठ, लसूण, कांदा आणि चिकन। आता आपण कांदा भाजायला घेतलाय ना। कांदा भाजल्यानंतर मग ह्याच्यामध्ये हे कशासाठी नेमकं वाटण बनवतो आपण? वाटण। हा, मस्त आज कोकणी पद्धतीचं मस्त चुलीवरचं चिकन आज आपण बनवणार आहोत। पूर्ण लाल होईल, लाल होईल। तर लसूण घालतो आपण। साधारण किती लसूण आहे? एक दोन मोठे आहेत ना। किती किलोचं प्रमाण बनवतो आपण? चिकन किती घेतलंय? 4 किलो चिकन आहे आणि अंदाज अर्धा किलो कांदा असेल। एक नारळ अखंड ओला आणि 3 वाट्या सुका खोबरं। एक अख्खा नारळ आणि 3 सुक्या वाट्या आपण खवून घेतलेल्या आहेत। त्याच्यानंतर अर्धा किलो कांदा घेतलाय साधारण आणि 2 मोठे कांदे लसणाचे घातलेले। साधारण किती वेळ लागेल याला? 15 मिनिटं तरी भाजायचं चांगलं, पूर्ण लाल होईपर्यंत व्यवस्थित लाल करून घ्यायचं। अजून काय काय पदार्थ कोकणामध्ये केले जातात पारंपरिक पद्धतीने? कुठली फणस भाजी, हिरव्या फणसाची गरे काढलेल्याची, फणस ह्याची छोटे लहान फणस पाऱ्याची भाजी, फणसांच्या भाज्या केल्या जातात। आता वाटण आपण कशावर बारीक करून घेणार आहोत? आता म्हणजे मिक्सर आहेत ना, पहिला पूर्वी पाट्यावर पहिले पाट्यावर केलं जायचं। पाट्यावर आता झालेला दिसतोय ना कांदा। आता काय घालूयात आपण ह्याच्यामध्ये? अजून आता हे डायरेक्टच काढायचं नाही, हे असंच काढायचं तर दुसरं खोबरं टाकायचं, भांड्यात काढून घ्यायचं। कांदा काढून घेऊया आणि मग आपण खोबरं घालूया। बऱ्याच ठिकाणी खोबरं आणि कांदा एकत्र भाजला जातो ना, इकडे वेगवेगळा भाजतात। आणि सुका नंतर घालायचं ना। आता आपण ओला जो नारळ आहे खवून घेतलेला तो घातलाय भाजण्यासाठी। आता तो भाजून घेऊया आणि त्याच्यानंतर मग सुकं खोबरं घालूया। यात भाजण्यासाठी तेल नाही घातलं आपण खोबऱ्यामध्ये, कांद्याला घातलं। झालंय ना आता हे आता काढून हे सगळं एकत्रच वाटायचं ना नंतर। आता सुकं खोबरं खोबरं पटकन भाजलं जाईल कारण ते सुकं असतं त्याच्यामध्ये पटकन भाजलं जाईल। मग हे तुम्ही लग्न आधीपासूनच असं सगळं बनवता चुलीवर की लग्नानंतर सवय झाली या सगळ्याची? नाही, इकडे आल्यानंतर म्हणजे माहेरी मस्त आराम आणि इकडे आल्यापासून मग सुरुवात झाली। मग हे चिकन वगैरे कोणी शिकवलं तुम्हाला? असं बघून बघून थोडं थोडं सगळ्यांकडनं बघून बघून। ते आता सुकं पण ह्याच्यात होते एकटे।
आता अजून काय भाजायचं की एवढंच आपण? नाही, झालंय सगळं. म्हणजे वाटण तयार आहे. आता हे आपण वाटून घेऊया. ठीक आहे, आता आम्ही वाटण वाटून घेतो आणि मग त्याच्या पुढची कृती आपण लगेचच बघूयात. आता ह्यात काय घालायचंय? अख्खा गरम मसाला घातला का? हा. काय काय होतं त्याच्यामध्ये? दगडफूल, दालचिनी आणि तेवढं लवंग तेवढेच होते. आणि आता हे मिक्स करून वाटून घ्यायचं. आता वाटण आपण व्यवस्थित वाटून घेतलंय. त्यानंतर आता आपण लगेच चिकनची तयारी करूया. त्यासाठी टोप तापत ठेवलाय ऑलरेडी. आता त्यामध्ये आपण तेल घालणार आहोत. 3 पळ्या, म्हणजे मोठ्या 3 पळ्या. लसूण आपण चेचले ना, ती टाकायची. अच्छा, चेचलेला लसूण म्हणजे वाटणात पण घेतला आपण आणि ह्याच्यात पण. आणि ही पानं वेगळी दिसतात. ती घरातली पानं आहेत का? तमालपत्र. अच्छा, तमालपत्र पण घरातलंच आहे. आता काय घालायचं? व्यवस्थित परतून घ्यायचं. लसूण चांगलं भाजू दे थोडी. मग हे टाकूया आपण आलं लसणाची पेस्ट घालायची. आलं लसूण आणि कोथिंबीर घालून घेऊयात. झालं लसूण. लाल मसाला. यात काय काय पदार्थ आहेत? म्हणजे साधारण धने, बडीशेप आणि मिरची पावडर एवढंच आहे. अच्छा, धने, बडीशेप आणि मिरची पावडर एवढी. आता हे काय? काले हे गरम मसाला. आता चिकन घालायचं का? वाटण नंतर मग घालायचं का? शिजल्यावर. बऱ्याच ठिकाणी वाटण पहिले तेलात परतवून घेतात. छान रंग दिसतोय मस्त. ते बघूनच आताच ते खाण्याची मस्त उत्सुकता लागलेली आहे. आता काय पाणी घालायचं याच्यामध्ये? म्हणजे जे खोबरं मगाशी घेतलेलं ते त्याच्यातच पाणी घेतलं आपण. आता हे व्यवस्थित शिजवून नंतर वाटण घालायचं याच्यामध्ये. अच्छा, झाकणी मारूया आपण. ठीक आहे. आता हे व्यवस्थित शिजतंय. हे आपण एकदम व्यवस्थित शिजवून देऊया आणि नंतर ह्याच्यामध्ये वाटण घालायचं. आता चिकनला छान उकळी येत चालली आणि आता आपण त्यावरती झाकण ठेवूया. ठीक आहे. आता हे व्यवस्थित शिजून देऊया शांतपणे त्याला. त्याच्यानंतर मग आपण ह्याच्यामध्ये वाटण घालूया. झाकण काढूया. चिकन व्यवस्थित शिजलं. आता आपण जे वाटण मगाशी केलं होतं ते घालायचं. आता पुन्हा याला शिजून द्यायचं का वाटणासोबत? मीठ पण टाकायचं. मीठ पण टाकायचं. मीठ टाकूया आपण चवीनुसार.
जास्त शिजलं नाही तरी चालेल, एक कड आला की एक उकळ आली की आपलं चिकन तयार. ठीक आहे, एक उकळ येऊन देऊ. आता हे कशाबरोबर खायचं चिकन वगैरे? आता आपण पुऱ्या बनवतोय आणि भात, पुरी आणि भाताबरोबर. आता एक उकळ येऊन देऊयात आणि मग लगेच आपण हे चिकन खाण्यासाठी तयार असेल. आपण आता हे उघडूया ना. हा उघडून झालंय ताई. वाफाली आहे. आता चिकन तर मस्त वाढून झालंय. आता आपल्या बरोबर काय मस्त खायला देतात बघूयात आपण. भात वाढलाय छान, कांद्याची पोळी, मस्त कोकणी चिकन आपलं तर तयार आहे. त्याच्याबरोबर मस्त पूर्ण ताट आपलं जे आहे ते तयार आहे. आता तर मी ताव तर मारणार आहे आणि तुम्हाला जर अशीच रेसिपी करायची असेल तर मी तुमच्या देखील घरी असंच कोकणी चिकन जे आहे अशा पद्धतीने करून बघा आणि कमेंट बॉक्समध्ये मला लिहून नक्की कळवा. आम्ही दाखवलेल्या कोकणी चिकनची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट बॉक्समध्ये लिहून कळवायला विसरू नका. आणि तसंच माझे जर एपिसोड तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.